Okay, actually, we have to learn what are the different illumination technologies, the nature of light, introduction, and what is illumination. That already we have learned in the subject illumination and building control. Okay, building illuminations in the last semester. So we are directly going point wise. आपल्याला point wise किंवा exam point of view काय दिलेला आहे. तर एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू आपल्याला फर्स्ट आहेत डेफिनेशन्स. तर डेफिनेशन्स आहेत, फर्स्ट वन इज अवर ल्युमिनस फ्लक्स. So what is luminous flux? So luminous flux is generally defined as the energy in the form of light wave radiated per second from a luminous body. It is represented by the symbol phi and measured in lumens. Luminous flux, luminous flux किंवा नॉर्मल फ्लक्स, मॅग्नेटिक फ्लक्स दोन्ही जे आहेत ते फायनेच डिनोट केलेले असतात. ल्युमिनस फ्लक्सचं रिप्रेझेंटेशन किंवा लुमिनस फ्लक्स कुठून जनरेट होतात, तर जी लुमिनस बॉडी आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही कन्सिडर केला तुमचा इनकॅन्डिसेंट लॅम्प. तर इनकॅन्डिसेंट लॅम्प पासून त्याच्या बॉडीच्या सराउंड मध्ये जेवढे नंबर ऑफ त्याची ऑर्बिट क्रिएट होईल तिथे त्याचं काय होईल, ल्युमिनस फ्लक्स प्रेझेंटेड असतील. म्हणजे जे रेडिएटेड लाईट वेव्ह ज्या आहेत, दॅट रेडिएटेड लाईट वेव्ह is represented by your luminous flux. So this one is the very first example, definition. तर इथे एक एक्झाम्पल दाखवलंय, तर ल्युमिनस फ्लक्स और फ्लक्स डायग्राम. सो दिस वन इज युअर व्हॉट इनकॅन्डिसेंट बल्ब. This is the power input. For example, this one is your phase and second one is neutral. This arrows indicates what? Your radiant flux. Okay, so this is radiant flux. The radiant flux is measured in the radiant flux can be measured in terms of the luminous flux. Also, power lost as non-luminous flux. दोन टाइपचे फ्लक्सेस असतील, एक ल्युमिनस फ्लक्स असतील आणि एक पॉवर लुझिंग जे असतील, पॉवर लुझिंग नॉन ल्युमिनस फ्लक्स पण असतील. ऑल्सो power lost by conduction and convection. What is the conduction and what is the convection, that we have to learn in the second part. We have the law of conduction and we have the law of convection. हे दोन लॉ पण आपल्याला बघायचे आहेत. लॉ ऑफ इल्युमिनेशन, दॅट इज इनवर्स स्क्वेअर अँड लॅम्बर्ट कोसाइन लॉ. तर त्यामध्ये आपल्याला हे कंडक्शन आणि कन्वेक्शन मध्ये काय होतं. नॉर्मली जेव्हा आपण इल्युमिनेशन प्रोव्हाइड करतो, तर इल्युमिनेशन प्रोव्हाइड केल्यानंतर ऑटोमॅटिकली काय होतं, तुम्हाला माहिती आहे की हीट पण क्रिएट होते. ओके, हीट पण क्रिएट होते, त्यानंतर फ्लक्स पण डिस्ट्रीब्यूट होत आहेत, त्यानंतर लाईट एनर्जी जी आहे ती पण रेडिएटेड होते. सो तिथे या सगळ्यांचा इफेक्ट जो आहे तो डिफरंट असणार आहे. सो हियर वी हॅव टू ओनली स्टडी व्हॉट इज ल्युमिनस फ्लक्स. दिस इज युअर फ्लक्स डायग्राम. सेकंड डेफिनेशन आपल्याला बघायचे आहे, दॅट इज सॉलिड अँगल. Okay, what is solid angle? Solid angle is nothing but the area upon radius square. This is the formula for your solid angle. Now solid angle is dependent upon your this diagram. आता हे काय आहे, तर solid angle साठी आपल्याला definitions माहिती हवी. A solid angle, it is the angle subtended at a point in space by an area that is angle enclosed in a volume formed by numerous line lying on a surface and meeting at the point. It is usually denoted by this symbol called as the omega and the measured in steradian. ओके, आता हा अँगल काय आहे, तर एक डेफिनेशन वाईज त्यांनी काय सांगितलंय, इट इज द अँगल सबटेंडेड ऍट अ पॉइंट इन अ स्पेस बाय अन एरिया. नॉर्मली आपण कोनिकल शेप जर कन्सिडर केला, इथे जर आपला इल्युमिनेशन डिव्हाइस आहे, तर त्या डिव्हाइस पासून जो काही आपल्याला रेडियंट एनर्जी मिळणार आहे, ती रेडियंट एनर्जीचा हा सपोज एरिया असेल. सो व्हॉट इज द फॉर्म्युला? दिस इज द एरिया अपॉन रेडियस स्क्वेअर. दिस इज द रेडियस. ओके, दिस इज द रेडियस आणि हा तुमचा सर्क्युलर जो ए दिलेला आहे, त्या सर्क्युलर पोर्शनचा एरिया जो असेल तो आपल्याला इथे कॅल्क्युलेट करायचा आहे. मग सर्कल आहे, तर सर्कलचा एरियाचा फॉर्म्युला कोणी सांगेल का काय असेल? व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर सर्कल एरिया? एनीवन? कोणी सांगता येईल का?
पाय आर स्क्वेअर. येस, पाय आर स्क्वेअर. आता इथे इथे आर वेगळा असणार आहेत आणि इथे रेडियस जी आहे ती वेगळी आहे. ओके, रेडियस स्क्वेअर. मग इथला पाय आर स्क्वेअर आणि इथला पाय आर स्क्वेअर सेम असणार आहेत का? ओके, पाय आर स्क्वेअर म्हटलेलं आहे. दॅट इज ह्या सर्क्युलर पोर्शनचा एरियाचा रेडियस हा डिफरंट असणार आहे आणि हा रेडियस जो आहे तो डिफरंट असणार आहे. असेल का? बरोबर ना? हा क्रॉस सेक्शनल मध्ये आपल्याला दिसतोय. हा कोन जर तुम्ही ह्या कोनची पोझिशन जर तुम्ही चेंज केली, स्क्रीन दिसते सगळ्यांना. कोणची पोझिशन त्यांनी अशी केलेली आहे. कोणची पोझिशन जर चेंज केली तर हा जो तुमचा सर्कल आहे, या सर्कलचा एरिया जो असेल तो कसा कॅल्क्युलेट होणार आहे, तर पाय स्क्वेअरने कॅल्क्युलेट होणार आहे. ओके, पाय आर स्क्वेअर साठी हा रेडियस वेगळा असेल, दॅट इज स्मॉल आर स्क्वेअर. अँड त्यानंतर तुम्हाला जी तुमची स्क्रीन दिलेली आहे त्या स्क्रीनवरती बघा, इथे हा रेडियस जो आहे तो हा रेडियस आर हा वेगळा असेल. सो नाऊ इथे हा एरिया जो आहे, हा एरिया आपण सर्क्युलर एरिया कन्सिडर करण्याऐवजी इथे काय म्हटलेलं आहे, एरिया ऑफ स्पियर कन्सिडर केलेला आहे. व्हॉट इज दिस? एरिया ऑफ स्पियर. सो फॉर्म्युला फॉर एरिया ऑफ स्पियर इज द नॉट पाय आर स्क्वेअर, इट इज 4 पाय आर. 4 पाय आर स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर इथे जर कन्सिडर केलं डिरेक्टली, आर स्क्वेअर जर कॅन्सल केलं तर आपल्याला काय भेटतंय, 4 पाय स्टे रेडियन. दिस इज युअर सॉलिड अँगल. जर आता इथे आपण सर्कलचा एरिया कन्सिडर केला, तर सर्कलचा एरिया कन्सिडर केल्यानंतर आपण पाय आर स्क्वेअर हा फॉर्म्युला घेऊ शकतो. ओके, बट नाउ इट इज हिअर एरिया ऑफ स्पियर. सो एरिया ऑफ स्पियर इज नथिंग बट दी 4 पाय स्क्वेअर, सॉरी 4 पाय आर स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर इज इक्वल टू 4 पाय. हा आर आणि हा आर त्यांनी कॅन्सल केलेला आहे. सो दिस वन इज युअर सेकंड वन डेफिनेशन. यानंतर थर्ड वन आहे जे आपल्याला बघायचं आहे, ते म्हणजे ल्युमिनस इंटेन्सिटी. व्हॉट इज ल्युमिनस? Hope so. Again, screen is visible. What is luminous intensity? It is given it is defined as the luminous flux emitted by the source per unit solid angle. Okay, what is luminous flux? Luminous intensity. Luminous intensity, it is given the direction, or it is defined as the luminous flux emitted by the source per unit solid angle. So luminous flux is denoted by the, or its symbol is I, and usually it is measured in candela. So what is the formula? It is the flux emitted by the source per unit solid angle, that is phi upon omega. Okay, unit of phi is the lumen, or unit of omega, that is flux unit काय आहेत, lumen, आणि ओमेगा म्हणजे तुमचं सॉलिड अँगल जो आहे त्याचं युनिट काय होतं, स्टे रेडियन. सो ल्युमेन ल्युमेन पर स्टे रेडियन हे तुमचं युनिट असणार आहे ल्युमिनस इंटेन्सिटीचं, और कॅन्डेला हे पण युनिट असू शकतं. नेक्स्ट वन इज द ल्युमेन. व्हॉट इज ल्युमेन्स? सो इट इज द युनिट ऑफ ल्युमिनस फ्लक्स. ल्युमिनस फ्लक्सचं आपलं युनिट जे आहे ते ल्युमेन आहे. आपण जनरली ल्युमिनस फ्लक्स जे आहे ते ओमेगाने रिप्रेझेंट करतो. अदरवाइज आपण ल्युमेनचं इतक्यात जे कॅल्क्युलेशन केलं, इथे ल्युमेन काय आहेत, फाय. या फायला आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर काय आहेत, सीपी इंटू डब्ल्यू. व्हॉट इज सीपी? इट इज द कॅन्डल पॉवर इंटू युअर सॉलिड अँगल, दॅट इज नथिंग बट युअर
lumen. So next definition is the candle power. Candle power काय असणार आहेत? Candle power of source is defined as, एव्हरी टाइम इल्युमिनेशन मध्ये आपण बघतोय की प्रत्येक डेफिनेशन ही कशाच्या रिलेटेड आहेत, तर रिलेटेड टू सोर्स. सोर्स म्हणजे कोण? जो की आपला इल्युमिनरी आहेत. फॉर एक्झाम्पल इनकॅन्डिसेंट बल्ब असेल तर त्याच्या रिलेटेड आपल्याला कॅन्डल पॉवर कॅल्क्युलेट करायची, त्याच्या रिलेटेड आपल्याला सॉलिड अँगल कॅल्क्युलेट करायचा आहे, त्याच्या रिलेटेडचा ल्युमिनस फ्लक्स जे असतील ते कॅल्क्युलेट करायचे. सो कॅन्डल पॉवर इज व्हॉट? कॅन्डल पॉवर इज नथिंग बट दी lumen per steradian. That is, steradian means your solid angle. What is lumen? What is steradian? Steradian is nothing but your omega. यालाच आपण कॅन्डल पॉवरला आपण काय म्हणू शकतो? कॅन्डल हे युनिट म्हणून कन्सिडर करू शकतो. सो कॅन्डल पॉवर ऑफ अ सोर्स इज डिफाइंड ॲज द टोटल इल्युमिनेशन फ्लक्स लाईन इमिटेड बाय द सोर्स इन अ युनिट सॉलिड अँगल. एका युनिट सॉलिड अँगल मध्ये जेवढे नंबर ऑफ तुमचे ल्युमिनस फ्लक्स इमिटेड झालेले आहेत, दॅट इज नथिंग बट युअर कॅन्डल पॉवर. नेक्स्ट डेफिनेशन इज द इल्युमिनेशन. What is illumination? Illumination is defined as the luminous flux received by the surface per unit area. Luminous flux received by per unit surface area. That is luminous flux upon area. Okay. पण luminous flux चा आपण कुठे काही डेफिनेशन घेतली होती का? What is luminous flux? फ्लक्स ची काय डेफिनेशन घेतली होती आपण? किंवा फ्लक्स रिलेटेड काही डेफिनेशन बघितली होती का? The flux is equals to candle power into omega, or candle power is the your ratio of flux upon steradian. Okay, lumen upon steradian हा आपला कॅन्डल पॉवरचा फॉर्म्युला होता. तर तिथे आपण काय केलेला आहे? फ्लक्सच्या रिलेटेड आपण काढू शकतो ल्युमेन फ्लक्स, दॅट इज फाय अपॉन ए or cp into w upon a, sorry, omega. Cp means candle power into omega upon a. Or what is the unit of your illumination? Illumination unit is lux. How illumination is denoted? Illumination is denoted by capital E. Next आहे lux or meter candle. What is lux? Lux is generally the unit of your illumination, or it is defined as the illumination of a inside of sphere of radius 1 meter and source of 1 candle power is fitted at the center of sphere. What is illumination or what is the lux? Lux is the, हे लक्स जे आहे ते आपण फक्त एका युनिट साठी कॅल्क्युलेशन जे केलेलं आहे त्याच्या रिलेटेड आपण कन्सिडर करणार. मग व्हॉट इज लक्स? लक्स इज नथिंग बट द ल्युमिनस फ्लक्स अपॉन एरिया. बरोबर आहे? ल्युमिनस फ्लक्स अपॉन एरिया म्हणजे काय? इट इज द illumination of a inside of sphere radius having 1 meter and source of 1 candle power. It is fitted at the center of sphere. Okay, this one is your definition of lux. Next definition is your foot candle. Generally it is not included in your syllabus. Yes, it is not included, but still we have to learn what is foot candle. The foot candle is nothing but it is defined as the illumination of inside of sphere of radius 1 foot. आपण इतक्या तिथे स्पियर वगैरे बघितले. हा जो स्पियर आहे, हा स्पियर, त्या स्पियरच्या 1 फूटच्या रेडियस मध्ये आपण काय कॅल्क्युलेशन केलंय? It is the illumination of inside of sphere of radius 1 foot and source of 1 candle power is fitted at the center of it. स्पियर जो तुम्ही बघितला तो स्पियर कोनिकल शेप मध्ये होता. त्या कोनिकल शेपच्या स्पियरचा जो सोर्स असेल त्याची कॅन्डल पॉवर किती असणार आहे? 1, आणि त्याची रेडियस पण किती असणार आहे? 1. ओके, सो व्हॉट इज द फॉर्म्युला? तर 1 लक्स इज इक्वल टू काय असेल? 1 फूट कॅन्डल और 1 ल्युमेन पर फीट चा स्क्वेअर. ओके, दॅट इज युअर 1 लक्स. 1 लक्स इज इक्वल टू 1 फूट कॅन्डल. म्हणजे एका फूटचा जो स्पियर आहे त्याचा रेडियस 1 फीट रेडियस असेल आणि ज्याचा सोर्सला पण किती असेल? 1 कॅन्डल पॉवर हे त्याचं युनिट असेल. अशा इल्युमिनरीचं युनिट किंवा अशा इल्युमिनरीचं इल्युमिनेशन किती मिळणार आहे तुम्हाला? तर 1 लक्स इतकं मिळणार आहे. ओके, so next definition is the brightness. What is brightness? It is generally denoted by what? Capital L. Or brightness of any surface is defined as the
luminous intensity per unit surface area of the projected surface in the given direction. म्हणजे जेवढा तुमची luminous intensity असेल पर युनिट सरफेस एरिया ऑफ द प्रोजेक्टेड सरफेस इन द गिवन डायरेक्शन, तर त्याला तुम्ही काय म्हणणार, ब्राईटनेस म्हणणार. फॉर एक्झाम्पल तुमचं जर सेंट्रलला इल्युमिनरी असेल तर सेंट्रलला इल्युमिनरी असल्यानंतर तुमचा 360 डिग्रीला काय असेल, ब्राईटनेस असेल. जर तुम्ही पेंडंट अँगल किंवा होल्डर टाइपचे अँगल जर होल्डर जर बघितले असतील, पेंडंट होल्डर, अँगल होल्डर, तर पेंडंट आणि अँगल होल्डर आपण जनरली वॉलला फिट करतो, बरोबर आहे. वॉलला जे फिट केलेले असतात त्या वॉलला फिट केलेल्या होल्डर्सचा जो काही इल्युमिनेशन आहे तो वन वे किंवा म्हणजे कोनिकल शेप मध्ये आपण म्हणू शकतो, दॅट इज स्कॅटर्ड. ओके, नॉट एक्झॅक्टली 180 डिग्री, 180 डिग्रीला तर तो नसतो, पण लेस दॅन 180 डिग्री आणि मोर दॅन 90 डिग्री मध्ये आपल्याला काय मिळतो की आउटपुट मिळतं. ठीक आहे, तर आपण ब्राईटनेस जो आहे तसा कॅल्क्युलेट करू शकतो. तर ब्राईटनेस कॅल्क्युलेशन करण्यासाठी पण एक फॉर्म्युला आहे, L इज इक्वल टू I upon A cos theta. So what is I? I is nothing but the luminous intensity by the source. A is the candela on area A. ओके, एरिया किती कन्सिडर केलेला आहे, तो एरिया आपल्याला कॅन्डेलाने यूज करून काढायचा आहे. अँड देन द प्रोजेक्टेड एरिया इज द A cos theta. हा ब्राईटनेस कॅल्क्युलेशन करण्यासाठीचा फॉर्म्युला आहे. यानंतर आहेत आपल्याला डेफिनेशन बघायचे आहेत. मीन हॉरिझॉन्टल कॅन्डल पॉवर, मीन स्पेरिकल कॅन्डल पॉवर, मीन हेमिस्पेरिकल कॅन्डल पॉवर. आता हे इतकं मोठं लक्षात ठेवण्यापेक्षा MHCP, MSCP, MHSCP. What is mean horizontal candle power? It is defined as the mean of candle power of a source in all direction in the horizontal plane. ओके, होरिझॉन्टल प्लेन वरती सगळ्या डायरेक्शनला किती अमाउंट ऑफ कॅन्डल पॉवर सोर्सने डिलिव्हर केलेली आहे, दॅट इज युअर मीन होरिझॉन्टल कॅन्डल पॉवर. ओके, नेक्स्ट वन इज द मीन स्पेरिकल कॅन्डल पॉवर. स्पेरिकल आपल्याला माहिती आहे. ओके, स्पेअर कसा टाईपचा आहे, तर स्पिअर मध्ये आपण काय बघतोय, तर त्याची डेफिनेशन काय, मीन ऑफ द कॅन्डल पॉवर ऑफ सोर्स इन द ऑल डायरेक्शन इन ऑल प्लेन. याच्या कोनिकल शेपचा जो स्पिअर असणार आहे त्याच्यापासून जो काही सोर्स पासून निघणारी कॅन्डल पॉवर असेल ती कॅन्डल पॉवर ऑल डायरेक्शनची. स्पेरिकल जर कन्सिडर केलं तर ऑल डायरेक्शन. जसं मी इतक्यात सांगितलं, अँगल आणि पेंडंट होल्डर जे असतात ते तुम्ही वॉलवर फिट करतात. तिथून जी काही तुमची जी किंवा त्यापेक्षा आपण कन्सिडर करू की सेंट्रल लाइटिंग जर असेल तर सेंटरला तुम्ही जर तुमचा बल्ब किंवा इनकॅन्डिसेंट बल्ब जर कनेक्ट केलेला असेल तर त्याच्यापासून तुमची ऑल डिग्रीकडे काय होणार आहे, म्हणजे ऑल डिग्रीकडे तुमचा जो काही इल्युमिनेशन असणार आहे ते स्प्रेड होणार आहे. सेंटरला म्हणजे वरती असणार आहे, तो वरती असल्या कारणाने त्याचा जो काही एक कोनिकल शेप आहे त्याचा तो ऑटोमॅटिकली फॉर्म होणार आहे. होरिझॉन्टल जर कन्सिडर केलं तर होरिझॉन्टलला तुम्ही वॉलला कन्सिडर करू शकता, बिकॉज तिथून तुमचा बॅकएंडला पण काहीतरी इल्युमिनेशन प्रोव्हाइड होणार आहे, पण जो की वॉलमुळे आपल्याला मेजर्ड करता येऊ शकत नाही. सो होरिझॉन्टल मध्ये आपण काय करतोय की मीन ऑफ कॅन्डल पॉवर इन ऑल डायरेक्शन इन होरिझॉन्टल प्लेन, फक्त होरिझॉन्टल प्लेनची जेवढी काय असेल तेवढी पॉवर आपण कॅन्डल पॉवर MHCP मध्ये कॅल्क्युलेट करतो. वेअर स्पेरिकल कॅन्डल पॉवर म्हणजे मीन्स स्पेरिकल कॅन्डल पॉवर मध्ये आपण काय कॅल्क्युलेट करणार, तर ऑल डायरेक्शनची जी आहेत ती कॅन्डल पॉवर कॅल्क्युलेट करणार, त्याचा मीन कॅल्क्युलेट करणार. त्यानंतर मीन हेमिस्पेरिकल कॅन्डल पॉवर. मीन हेमिस्पेरिकल मध्ये काय येणार आहे, तर होरिझॉन्टल पण कन्सिडर होईल आणि candle power in all source direction पण consider होईल. It means the candle power in the source in all direction above or below the horizontal plane. एक कळतंय का, लक्षात घेण्यासाठी एक सोपी आयडिया सांगते फक्त, की तुमचं हे जे आहे ही टॉप वॉल आहे, त्या वॉलला तुम्ही तिथून काय कनेक्ट केलं, वरच्या सेंटर पासून एक फक्त पेंडंट होल्डर टाकला. पेंडंट होल्डर म्हणजे कोणता होल्डर, जो तुम्ही जनरली आकाश कंदील मध्ये यूज करतात, बरोबर आहे. आकाश कंदील मध्ये जो तुम्ही होल्डर त्या होल्डर मध्ये जो काही तुम्ही इल्युमिनेशन किंवा बल्ब जो यूज करणार आहे
त्या बल्बने तुमचं ओव्हरऑल 360 डिग्रीला तुम्हाला इल्युमिनेशन मिळणार आहे किंवा ब्राईटनेस मिळणार आहे. तेच जर तुम्ही पेंडंटच्या ऐवजी तुम्ही जर अँगल होल्डर यूज केलं, मग अँगल होल्डर म्हणजे कशा टाईपचे होल्डर्स असतात, जे भिंतीला फिट केलेले असतात. ओके, जे भिंतीला फिट केलेले असतात त्यांचा शेप कसा असतो, थोडासा तिरपा खाली असतो, जेणेकरून आपला जो काही ओव्हरऑल रूमचा एरिया आहे तो कव्हर केला जातो. मग रूमचा एरिया जर त्याने कव्हर केलेला असेल तर अशा कंडिशनला त्या पर्टिक्युलर बल्बमुळे काहीतरी इल्युमिनेशन जे आहे ते तुमच्या बॅकएंडला पण होणार आहे. बरोबर आहे, तर बॅकएंडला जो काही इल्युमिनेशन होईल किंवा जे काही ब्राईटनेस प्रोव्हाइड होईल तो ब्राईटनेस तुम्हाला मेजर करता येऊ शकतो का, नाही. मग शक्यतो त्या टाईपच्या डिव्हाइसेससाठी किंवा त्या टाईपच्या इल्युमिनरीजसाठी आपण जो काही होरिझॉन्टल कॅन्डल पॉवर मेजरमेंटचा हा पहिला टॉपिक बघितला. इकडे बघा स्क्रीनवरती मीन होरिझॉन्टल कॅन्डल पॉवर, तर त्या डेफिनेशन्सने आपण तो मेजर करू शकतो. आणि स्पेरिकल म्हणजे काय, पेंडंट होल्डर साठी कदाचित तो म्हणजे तो आपल्याला स्पेरिकलचा जो कॅन्डल पॉवर आहे किंवा एमएससीपी जो आहे तो पेंडंट होल्डर साठी किंवा त्या टाईपच्या इल्युमिनरीज साठी आपण तो यूज करतो. लास्ट वन इज द MHSCP. ह्या दोघांचंही कॉम्बिनेशन जे आहे ते MHSCP मध्ये आहे, दॅट इज मीन हेमिस्पेरिकल कॅन्डल पॉवर. ओके. Now reduction factor. What is the reduction factor? It is the ratio of MHCP to MHCP. Okay, this is the ratio of your mean spherical candle power to the mean horizontal candle power. Next definition आहे तुमची लॅम्प इफिशियन्सी. लॅम्प इफिशियन्सी कशी कॅल्क्युलेट करणार? इट इज द डेफिनेशन or it is the ratio of luminous flux to the input power. इनपुट पॉवर तुम्ही किती दिलेली ती पॉवर आणि ल्युमिनस फ्लक्स यांचा दोघांचा जो काही रेशो असेल तो असेल तुमचं इफिशियन्सी. मग फ्लक्सचं युनिट काय आहे, ल्युमेन. पॉवरचं युनिट काय आहे, वॅट. सो व्हॉट इज द ल्युमिनस इफिशियन्सी? इट इज द ल्युमेन पर वॅट. ओके. नेक्स्ट डेफिनेशन आहे तुमचा स्पेस टू हाईट रेशो. स्पेस टू हाईट रेशो हा विचारला जातो मोस्ट ऑफ टाइम. स्पेस टू हाईट रेशोचा फॉर्म्युला आहे किंवा त्याचं डेफिनेशन आहे होरिझॉन्टल डिस्टन्स बिटवीन ऍडजेसंट लॅम्प टू द हाईट ऑफ देअर माउंटिंग. म्हणजे काय, होरिझॉन्टल डिस्टन्स बिटवीन टू ऍडजेसंट लॅम्प टू द माउंटिंग हाईट ऑफ लॅम्प अबोव द वर्किंग प्लेन. म्हणजे जेवढी तुमची सरफेस पासून तर लॅम्प पर्यंतची जी काही हाईट असेल ती हाईट ही तुमची काय असेल, डिनोमिनेटर. अँड होरिझॉन्टल डिस्टन्स बिटवीन टू ऍडजेसंट लॅम्प, म्हणजे दोन लॅम्प जे आहे त्यांच्या दोघांमधला जेवढा होरिझॉन्टल डिस्टन्स आहे तो डिस्टन्स, दॅट इज युअर स्पेस टू हाईट रेशो. ओके. अँड लास्ट वन इज युअर just a minute. Okay, last one is your utilization factor. Utilization factor is means total lumens reaching the working plane. For example, तुम्ही चेअर वरती बसतायत किंवा टेबल वरती तुम्ही तुमचं वर्क करताय तर त्या टेबल पर्यंत किती ल्युमेन्स, ओके, किती ल्युमेन्स रीच होत आहेत, दॅट ल्युमेन अपॉन ल्युमेन इमिटिंग फ्रॉम द सोर्स. ल्युमेन्स इमिटिंग फ्रॉम द सोर्स मीन्स काय, जेवढे तुमचे बल्ब मधून किंवा तुमच्या इल्युमिनरीज मधून जेवढे नंबर ऑफ ल्युमेन इमिट झालेले आहेत ते, आणि जेवढे तुमच्या टेबल वरती रीच होत आहे जिथे तुम्ही वर्क करतायत ते. मग रेशो कोणाचा आहे, टेबलचा किंवा म्हणजे वर्किंग प्लेनच्या ल्युमेन्सचा डिवायडेड बाय दी ल्युमेन्स इमिटेड फ्रॉम दी सोर्स. ओके. यात अजूनही भरपूर डेफिनेशन्स आहेत बट ऍक्च्युअली दॅट इज नॉट इन्क्लुडेड किंवा त्यांची गरज आपल्याला नाहीये. मोस्ट ऑफ ज्या आहेत त्या 12 और 15 डेफिनेशन्स ज्या आहेत त्या आपल्याला बघायच्या होत्या. फर्स्ट वन होती ल्युमिनस फ्लक्स, त्यानंतर होतं सॉलिड अँगल, त्यानंतर ल्युमिनस इंटेन्सिटी, लक्स, कॅन्डल पॉवर, MHCP, MHSCP, इल्युमिनेशन, लॅम्प इफिशियन्सी. त्यानंतर आहेत अजून एक आहेत मेंटेनन्स फॅक्टर, त्यानंतर स्पेस टू हाईट रेशो आपण बघितलं, रिफ्लेक्शन फॅक्टर पण आपण बघितलं. मेंटेनन्स फॅक्टर ऍक्च्युअली आहेत इल्युमिनेशन अंडर नॉर्मल वर्किंग कंडिशन टू द इल्युमिनेशन अंडर एव्हरीथिंग इज क्लीन.
म्हणजे एव्हरीथिंग इज क्लीन आणि इल्युमिनेशन अंडर नॉर्मल वर्किंग कंडिशन. म्हणजे आत्ताची समजा कंडिशन घेतली आपण आपल्या लॅब साठी कन्सिडर करूया. आत्ताची जर कन्सिडर केली, येस मी स्क्रीन ऑफ केली आहे ऍक्च्युली, कोणीतरी मेसेज केलेला आहे. आत्ताची मी एक डेफिनेशन फक्त लक्षात घ्या. मेंटेनन्स फॅक्टर, मेंटेनन्स म्हणजे काय, आपण लॅम्पचं मेंटेनन्स करतोय, तर मेंटेनन्स करताना लॅम्पचं मेंटेनन्स मध्ये काय येईल, काही इल्युमिनेशन अंडर द नॉर्मल ऑपरेटिंग कंडिशन, ज्या वेळेला काहीच क्लीन केलेलं नाहीये त्यावेळेला इल्युमिनेशनची जी काही किंवा आपल्याला जे काही ल्युमेन्स मिळतील ते ल्युमेन्स डिवायडेड बाय द इल्युमिनेशन अंडर एव्हरीथिंग इज क्लीन. एव्हरीथिंग इज क्लीन मीन्स तुमचे जे काही होल्डर्स आहेत, तुमचे जे काही ल्युमिनरीज आहेत ते क्लीन असेल, त्यानंतर तुमचे जे काही डस्ट पार्टिकल असतील रूम मधले ते सुद्धा सगळे क्लीन जर असतील तर त्यावेळेचे इल्युमिनेशन दोघांमध्येही डिफरन्स क्रिएट होतो आणि दॅट फॅक्टर इज कॉल्ड युअर मेंटेनन्स फॅक्टर. व्हॉट इज मेंटेनन्स फॅक्टर? इल्युमिनेशन व्हेन every at the normal condition and to the illumination when everything is clean. Normal condition to the everything is clean. या दोन्ही conditions illumination is nothing but your maintenance factor. Okay.